या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। जिल्ह्यातलं पहिलं अत्याधुनिक शासकीय रेस्ट हाऊस कणकवलीत। पक्षाशी एकनिष्ठ त्र्यंबक ग्रामस्थांकडून आमदार वैभव नाईकांचं कौतुक। आणि ट्रॅक न सोडता ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा, कोकण सात लाईव्हच्या संपादिका दिव्यानी वरसकर यांचं प्रतिपादन। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। चॅलेंजेस स्वीकारून पुढे जाण्याचं आजचं जग आहे। आपला ट्रॅक न सोडता आपली ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा, स्वतःला अपडेट ठेवा, यश तुमचंच आहे असं प्रतिपादन आज कोकण सात लाईव्हच्या संपादिका दिव्यानी वरसकर यांनी महिला दिनानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात केलाय। पाहूयात। कुडाळ येथील संत राऊळ महाराज कॉलेज इथं महिला कक्ष लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या। यावेळी व्यासपीठावर कॉलेजचे प्रभारी प्राचार्य कर्नल आवटी, कुडाळच्या पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला, ॲडव्होकेट निलांगी रांगणेकर, जयंती कुलकर्णी, सायली ठाकूर, शरयू आसोलकर, दीपाली काजरेकर आदी उपस्थित होते। प्रत्येक क्षेत्रात आज आव्हान आहे, यासाठी विद्यार्थ्यांनी चतुरस्त्र होण्याची गरज आहे। मुलींचा टक्का प्रत्येक क्षेत्रात वाढतोय, त्याचबरोबर येणारी आव्हानं, प्रलोभनं आणि आपलं ध्येय यासाठी हुशारीनं मार्ग काढला पाहिजे, असा सल्ला कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी दिला। पत्रकारितेच्या क्षेत्रातील आव्हानं, संधी याबाबतही त्यांनी विवेचन केलं। प्रत्येक महिन्याला एक चांगला वक्ता तुमच्या कॉलेजमध्ये आज तुम्ही त्याचं लेक्चर मुलांना देणार। त्याचप्रमाणे जसं मी म्हणाले की डॉक्टर माशेलकरांनी जी काही दोन इनोव्हेशन सांगितली, इनोव्हेशन मुलं तर तुमच्यामध्ये सुद्धा आहे। वेगळ्या प्रकारची इनोव्हेशन असेल, कोणीतरी चांगली कविता करत असेल, कोणीतरी चांगला ऍक्ट करत असेल, कुणी चांगला अत्यंत चांगला हुशार मुलगा असेल, तर अशा मुलांना मी आमच्या कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून निश्चितच त्यांना व्यासपीठ देण्याची मी तुम्हाला आश्वासन देते। त्यामुळे निश्चितच केव्हाही तुम्ही आमच्या कोकण सात लाईव्हशी संपर्क साधा, तुमचं जे काही पार्क आहे ते तुम्ही तिथे दाखवा आणि तुमच्याबरोबर कॉलेजचे नाव रोशन करा। याबाबत विस्तृत माहिती दिली। आपलं एक चुकीचं पाऊल आपल्याला कसं बर्बाद करू शकतं हे त्यांनी सांगितलं। ॲडव्होकेट निलांगी रांगणेकर यांनी वकिलीच्या क्षेत्रातील संधी काय आहेत यावर मार्गदर्शन केलं। केवळ पदवी नाही तर पदव्युत्तर शिक्षण आणि प्रचंड मेहनत करण्याची तयारी असेल तर यश तुमचंच आहे, असं सीए सायली ठाकूर म्हणाल्या। सीए जयंती कुलकर्णी यांनी या क्षेत्रातील संधींसंदर्भात मार्गदर्शन केलं। या कार्यक्रमासाठी कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ डॉक्टर प्रदीप खाटे,
BAMS MD पंचकर्मा स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. आमदार वैभव नाईक पक्षाशी एकनिष्ठ राहून जनतेची अविरतपणे सेवा करत आहेत. आमदार वैभव नाईक यांचा हा निर्णय जनतेला भावला आहे. यावेळी मतदार त्यांना भरघोस मतांनी विजयी करतील असा विश्वास त्रिंबक येथील श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यास उपस्थित ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. रामेश्वरांचा आशीर्वाद घेऊन त्रिंबकच नव्हे तर महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागातून आलेले सर्व रामेश्वर. खरं तर सर्वांना आपल्याला या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर रामेश्वराकडे आपण जे जे मागतो ते रामेश्वर आपल्याला सर्वांना देत असतो आणि या पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना सुख, समृद्धी, शांती आणि भरभराटी देव अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर भगवंताचं काम असताना प्रत्येकाने खालीचा वाटा या ठिकाणी उभारत असतो आणि हा खालीचा वाटा घेत असताना आपल्याला काही मंडळी माझ्याकडे आली आणि खरं तर मला या ठिकाणी आनंद होतोय की माझा कुठेतरी खालीचा वाटा या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये झाला. माणूस खरं तर समाधानी असला पाहिजे आणि समाधानी असलेल्या माणसामध्ये मी एक आहे आणि रामेश्वराच्या कुठेतरी मला जे जे या ठिकाणी मागितलं ते मला दिलेलं आहे आणि त्यामुळे पूर्ण समाज असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विठोबाचं ठाकरेबरोबरच आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आहोत आणि राहणार. राजकारणावर बोलणं हा आमच्यासारखाचा विषय नव्हे, तरी पण आपण पेपर वाचत असतो, वृत्तपत्रातल्या बातम्या ऐकत असतो, टीव्हीवरच्या बातम्या ऐकत असतो आणि त्यामुळे अशा अस्थिर राजकीय परिस्थितीमध्ये सुद्धा ज्या पक्षाचं निशाण घेऊन आपण लोकांकडे मतं मागितली आणि लोकांनी आपल्याला मतदान करून 2 वेळा विधानसभेमध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्या पक्षाशी, त्या पक्षप्रमुखांशी आता उल्लेख करतो. पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्या शिवसेना या पक्षाचं सध्या नेतृत्व करत आहेत त्या पक्षाशी अत्यंत प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठतेने काम करणारे असे हे आमदार आहेत. आता मगाशी मी म्हटलं की असा एक गाव नाही, अशी एक त्या गावातली वाडी नाही किंवा अशा गावातल्या वाडीतले कार्यकर्ते नाहीत की वैभवजी नाईक त्यांना प्रत्यक्ष नावाने ओळखत नाहीत. प्रत्येक गावाच्या समस्या वेगळ्या असतात आणि आमदारांची भूमिका आहे ती थोडीशी आई वडिलांसारखी असते. आई वडील त्या प्रत्येक मुलाच्या क्षमता ओळखून असतात. मूल म्हटलं की त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी असतात, तसेच काही गुणीवाही असतात. तसं प्रत्येक गावाच्या समस्या वेगळ्या आहेत. प्रत्येक गावामध्ये वेळोवेळी भेट देऊन तिथल्या कार्यकर्त्यांशी, ग्रामस्थांशी बोलून त्या गावाच्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या आपल्या माध्यमातून कशा संसदेमध्ये मांडता येतील आणि त्यांची सोडवणूक करता येईल या दृष्टीने सतत विचार करणारा, सतत लोकांच्या संपर्कात राहणारे असे हे आपले आमदार आहेत. ज्यावेळी ही जीर्णोद्धार, या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा विचार आपला पक्का झाला, कामाला सुरुवात झाली आणि म्हणून या जीर्णोद्धार समितीची मंडळी मला वाटतं बगाडवाडीमध्येच वैभवजी नाईक साहेब आलेले असताना त्यांना भेटायला गेली आणि काही त्यांच्या आमदार फंडामधून
या कार्यासाठी आम्हाला सहकार्य लाभावं अशा प्रकारची त्यांना विनंती केली गेली. त्यावेळी त्यांनी त्याच क्षणी सांगितलं की मी 5 लाख रुपये माझ्या आमदार फंडातून तुमच्या मंदिरासाठी देईन. अर्थात हे मंदिर उभं करणं ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती. फार मोठ्या प्रमाणात निधी संकलन व्हायला हवं होता आणि म्हणून मला वाटतं चिंदरला नाईक साहेब आले असता पुन्हा ही मंडळी त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि पुन्हा आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी नाईक साहेब म्हणाले नाही मी 10 लाख रुपये देईन. आणि प्रत्यक्षात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण कालच्या समारंभामध्ये या गोष्टीचा आम्ही उल्लेख इथे केलेला होता की आपल्या आमदार फंडामधून 25 लाखाची मदत केलेली आहे. अशा प्रकारचे हे आमदार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कवलीमधील 25 तारांकित VIP कनक सिंधू शासकीय विश्रामगृह व शहरातील गणपती साना ते जानवली ब्रिज यांच्यासह विविध विकास कामांची भूमिपूजन आणि उद्घाटन उद्या होणार आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार नितेश राणे योगदान असल्याचं कार्यकारी अभियंता अजय कुमार सरवगुड यांनी सांगितलं. कणकवली येथील हे कनक सिंधू जे विश्रामगृह आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं बांधण्यात आलेलं आहे. वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून या विश्रामगृहाचा नामोल्लेख करावा लागेल. 1,86,00,000 रुपये खर्च करून हे विश्रामगृह 1 वर्षाच्या आत बांधण्यात आलं आहे. या विश्रामगृहामध्ये सुसज्ज असा कॉन्फरन्स हॉल आहे, 2 VVIP सूट्स आहेत आणि 2 साधे सूट्स आहेत. उद्या ह्या विश्रामगृहात उद्या आदरणीय पालकमंत्री, आदरणीय नितेशजी राणे साहेब आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते उद्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि हे उत्कृष्ट अशा रीतीचं विश्रामगृह सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि पर्यटकांसाठी उद्यापासून खुले होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये आपण 2 रेस्ट हाऊस बांधलेले, म्हणजे एक रेस्ट हाऊस नव्यानं बांधलेलं आहे राजरत्न नावाचं, आणि तिथं आपण 6 सूट आहेत. त्याच्यामध्ये 3 VVIP सूट आहेत, 3 साधे सूट आहेत आणि जे जुनं रेस्ट हाऊस होतं त्याच्यामधले 6 सूट आपण अत्यंत उत्कृष्ट आणि आधुनिक पद्धतीनं त्याचं नूतनीकरण केलेलं आहे. आणि चिवला बीचवरती हे रेस्ट हाऊस आहे. पर्यटकांची मोठी वर्दळ आणि अधिकारी पदाधिकारी लोकप्रतिनिधी सातत्यानं त्या विश्रामगृहाचा आस्वाद घेत आहे. हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, खोंडा या ठिकाणी आपलं रेस्ट हाऊस आहे, तिथं 2 सूट आहेत. अतिशय जीर्ण अवस्थेत असलेलं ते विश्रामगृह होतं, त्याचंही आपण नूतनीकरण केलं आहे. उद्या त्याचा
उद्याही त्याचं आपल्याला उद्घाटन आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. विशेष म्हणजे फोंड्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेब एकदा त्यांचं वास्तव्य झालं होतं त्या विश्रामगृहात, म्हणून आपण त्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयींचे तैलचित्र रेखाटलेलं आहे. आणि तैलचित्राबरोबर एक स्वातंत्र्य दिनावर जी वाजपेयी साहेबांनी जी कविता म्हटली होती किंवा जी कविता लिहिलेली आहे त्या कवितासुद्धा आपण त्या ठिकाणी त्याचं हे केलेलं आहे, रेखाटलेली आहे. आणि उद्यापासून फोंड्याचे विश्रामगृह पर्यटकांना, लोकप्रतिनिधींना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना उपलब्ध होईल. देवगडमध्ये देखील तशा पद्धतीने केलं. तर देवगडमध्ये आता जे जुने आपल्याकडं जे रेस्ट हाऊस होतं ते जुने रेस्ट हाऊसचं पण आपण नूतनीकरण केलेलं आहे. एकूण 4 सूट आता तिथं उपलब्ध आहेत आणि नव्यानं आपण रेस्ट हाऊस त्या ठिकाणी बांधलेलं आहे. 1 महिन्याभराच्या आत ते सुद्धा पूर्ण होईल. नव्यानं जे रेस्ट हाऊस बांधलेलं आहे ते सुद्धा कणकवलीच्या धर्तीवर अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बांधलेलं आहे. हे तर अत्यंत अत्याधुनिक VVIP रेस्ट हाऊस म्हणून ह्याचा उल्लेख करावा लागेल आपल्याला. आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे विश्रामगृह आहेत सर्व अद्ययावत आणि सुखसोयीने तयार करण्यात आलेले आहे. याच्या पाठीमागं असा उद्देश आहे की हा पर्यटक जिल्हा आहे आणि जास्तीत जास्त पर्यटक या जिल्ह्यामध्ये यावेत, आपल्या विश्रामगृहाचा त्यांनी आस्वाद घ्यावा. आणि याच्या पाठीमागं असा आमचा उद्देश आहे की बाबा जर आपण चांगल्या सुविधा राहण्यासाठी जर निर्माण करून दिल्या तर याच्यामध्ये जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढेल. यासाठी आम्ही हा केलेला अट्टास आहे असं या ठिकाणी मी आपल्याला विनम्रपणे विशद करत आहे. आणि मालवण तालुक्यामध्ये आचरा बीचच्या जवळपासच आचरा एक विश्रामगृह आहे. त्या ठिकाणचे जे 2 सूट आहेत अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं त्याचं आपण नूतनीकरण केलेलं आहे आणि ते सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सध्या कार्यरत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. जिल्ह्यातलं पहिलं अत्याधुनिक शासकीय रेस्ट हाऊस कणकवलीत. पक्षाशी एकनिष्ठ त्र्यंबक ग्रामस्थांकडून आमदार वैभव नाईकांचं कौतुक. आणि ट्रॅक न सोडता ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा, कोकण 7 लाईव्हच्या संपादिका दिव्यानी वरसकर यांचं प्रतिपादन. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.